विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एज्युकेशनल इन्फो सर्कल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। डिप्लोमा झाल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगसाठीची ॲडमिशन प्रोसेससुद्धा नुकतीच सुरू झालेली आहे। तर त्या संदर्भातली माहिती आणि त्या ॲडमिशन प्रोसेसच्या ज्या काही महत्त्वाच्या तारखा आहेत त्या संदर्भातली सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। ॲडमिशन नोटीस फॉर डायरेक्ट ॲडमिशन टू द सेकंड इयर ऑफ फुल टाइम अंडर ग्रॅज्युएट डिग्री कोर्सेस इन द इंजिनिअरिंग और टेक्नॉलॉजी फॉर दिस अकॅडमिक इयर। यानंतर बघूया आपण पात्रतेसंदर्भात। डिप्लोमा झालेला विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेऊ शकतो। तसेच BSc किंवा डिप्लोमा व्होकेशनल स्ट्रीम झालेला विद्यार्थीसुद्धा डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेऊ शकतो। त्यासाठी काही मार्कांची जी अट आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते। त्यानंतर रजिस्ट्रेशन फी संदर्भात बघायचं झालं तर 800 रुपये जनरल कॅटेगरी कॅन्डिडेटसाठी लागतील आणि 600 रुपये रिझर्व कॅटेगरी कॅन्डिडेटसाठी रजिस्ट्रेशनची फी असेल। यानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन ऑफ द ॲप्लिकेशन जे आहे ते 2 नोव्हेंबर 2021 पासून सुरू होत आहे आणि त्याची लास्ट डेट आहे ती 15 नोव्हेंबर 2021 पर्यंत आहे। या तारखांमध्ये सुद्धा कदाचित बदल होऊ शकतो। तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशन ऑफ द ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याची जी तारीख आहे ती 2 नोव्हेंबरपासून सुरू होते, ती 16 नोव्हेंबर 2021 पर्यंत आहे। या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घेणं गरजेचं आहे। त्याचबरोबर आपण भरलेला जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो कन्फर्म करून घेणं गरजेचं आहे। यामध्ये पुन्हा एकदा ई स्क्रुटनी आणि फिजिकल स्क्रुटनी अशा 2 पद्धतीचा उपयोग या ठिकाणी विद्यार्थ्यांना करता येईल। माझ्या एका वैयक्तिक सजेशनप्रमाणे विद्यार्थ्यांना फिजिकल स्क्रुटनीचा वापर करून त्या फॅसिलिटेशन सेंटरवरती जाऊन आपला रजिस्ट्रेशन फॉर्म भरावा। रजिस्ट्रेशन फॉर्म भरून झाल्यानंतर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा प्रोविजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होईल। ती 17 नोव्हेंबर 2021ला डिस्प्ले होईल। त्याच्यानंतर काही विद्यार्थ्यांचे जर ग्रीव्हियन्सेस असतील तर ते भरण्यासाठी किंवा फॉर्ममधल्या काही महत्त्वाच्या करेक्शन्स करण्यासाठी विद्यार्थ्यांना 18, 19 आणि 20 नोव्हेंबरची मुदत दिली जाईल आणि त्याच्यानंतर मग फायनल मेरिट लिस्ट 21 नोव्हेंबरला डिस्प्ले होईल। फायनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी आपला मेरिट नंबर बघू शकतो। तसेच कॉलेज वाईज ज्या काही वेकंट सीट्स आहेत त्याचा जो सीट मॅट्रिक्स आहे कॅप राऊंड 1चा तो 21 नोव्हेंबर 2021 रोजी वेबसाईटवरती आपल्याला बघायला मिळेल। यानंतर कॅप राऊंड फर्स्ट म्हणजेच ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांच्यासाठी 22 नोव्हेंबर, 23 आणि 24 नोव्हेंबर अशा तारखा असतील। ऑप्शन फॉर्म फर्स्ट भरून झाल्यानंतर त्याची जी काही प्रोविजनल अलॉटमेंट आहे ती 26 नोव्हेंबरला डिस्प्ले होईल आणि त्यानंतर 27, 28 आणि 29 या तारखांमध्ये विद्यार्थी सीट ॲक्सेप्टन्स करू शकतो। जर विद्यार्थ्याला दुसऱ्या राऊंडसाठी जायचं असेल तर त्यानं नॉट फ्रीज हा ऑप्शन सिलेक्ट करावा। तसेच 27, 28 आणि 29 नोव्हेंबरला विद्यार्थ्यानं अलॉटेड जी इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटला रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे जर त्याला त्याचा प्रवेश निश्चित करायचा असेल तर। त्यानंतर कॅप राऊंड सेकंडसाठी विद्यार्थ्याला प्रोविजनल वेकंट सीट्स बघायला मिळतील त्या 30 नोव्हेंबर रोजी। त्याच्यानंतर कॅप राऊंड सेकंडचा जो ऑप्शन फॉर्म आहे तो विद्यार्थी सबमिट करू शकतो 1, 2 आणि 3 डिसेंबर 2021 रोजी। त्याच्यानंतर कॅप राऊंड सेकंडची जी काही प्रोविजनल अलॉटमेंट आहे ती 5 डिसेंबर रोजी विद्यार्थ्याला बघायला मिळेल। त्याच्यानंतर सीट ॲक्सेप्टन्ससाठी 6, 7 आणि 8 डिसेंबर या तारखा असतील। तसेच कॉलेजचं जे रिपोर्टिंग असेल ते 6, 7 आणि 8 डिसेंबर रोजी असेल। त्यानंतर वेकंट सीटसाठी जी काही ॲडमिशन प्रोसेस आहे ती 9 डिसेंबर ते 19 डिसेंबरपर्यंत चालेल। त्याच्यानंतर ॲकॅडमिक्स ॲक्टिव्हिटीज म्हणजेच कॉलेज सुरू होईल ते साधारण 29 नोव्हेंबर 2021 पासून। त्याच्यानंतर ॲडमिशनची जी काही कट ऑफ डेट असेल ती 20 डिसेंबर 2021 असेल आणि त्याचबरोबर इन्स्टिट्यूटसाठी लास्ट डेट जी असेल ॲडमिशन अपलोडिंगची ती 21 डिसेंबर 2021 रोजी असेल। अशा पद्धतीनं ह्या DT कडून आलेल्या सध्या तारखा आहेत, यामध्ये कदाचित बदलही होऊ शकतो, पण विद्यार्थ्यांनी या तारखांचा विचार करून या रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमा किंवा BSc झाल्यानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी या ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेसमध्ये सहभागी व्हावं।
तर अशाच काही एज्युकेशनल इन्फॉर्मेशन रिलेटेड व्हिडिओसाठी आज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जे विद्यार्थी गरजू असतील त्यांच्यापर्यंत नक्की फॉरवर्ड करा. थँक्यू सो मच.